जे लोक कोकणाचे नाही आहेत, महाराष्ट्रीयन नाही आहेत, त्या लोकांसाठी हे काय ॲक्च्युली काय असतं, कसं असतं, हे थोडं वेगळं असणार आहे त्यांच्यासाठी एक्सपिरियन्स. हाय गाईज, स्वागत आहे तुमच्या आपल्या या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ट्रॅव्हल SJ. आली. सस्पेन्स ठेवायचा होता, आम्ही कोणाला भेटायला आलोय, आली लगेच. तर मी आता आलोय चिपळूणला, श्वेताच्या गावी, श्वेताला भेटायला. तर कसं वाटतंय? मला तर खूप छान वाटतंय की तू आलायस मला भेटायला. हाय. येण्याचा उद्देश हेच होता की आलोय, तसं तुम्हाला माहिती आहे मी शिमगा सिरीज चालू केली आहे. तर चिपळूणला आलो आहे, इकडचा शिमगा उत्सव कसा असतो हे दाखवण्यासाठी. तर तू काय सांगशील? मी तर दरवर्षी येते शिमग्याला, होळीला, पालखीला. मी दरवर्षी येते न चुकवता. ह्या टायमाला ऑफिसला किती काय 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 बोलायला लागतं, राईट. 3 दिवस. आणि या टायमाला मी इथेच ऑलरेडी होती, तर मला खोटं बोलायची गरजच नाही आली. मी राहायला तिथे आहे, तर मला टेन्शन नाही आहे त्यामुळे. पण पालखी अमेझिंग असते इकडे बघायला. पालखी ज्या प्रकारे नाचवतात, होळी होम वगैरे करतात ना, हा प्रकार आपल्या कोकणात, आपल्या रत्नागिरी साईडला बघण्यात इतका मस्त आहे, किती मजा येते. बेसिकली मुंबईला राहणारी लोक आपण जे आहोत, ती गावी 2 दिवसासाठी येतो आणि ते सगळं मजा करतो ना. हा मेन गोष्ट म्हणजे आपला देव आपल्या घरात येतो. हा, आपला देव साक्षात आपल्याला घरात येतो दर्शन द्यायला. हे आपल्या कोकणा साईडला आपल्याकडेच आहे. आपल्यालाच हे बोलतात नशीबवान आहोत, आपल्याला ह्या उद्देशाने सगळी इकडे तिकडे रिलेटिव्ह राहणारी सगळी एकत्र एका ठिकाणी येतात आणि भेटतात. ते खूप मजा येते. ती धमाकूळच खूप छान असते, खूपच छान वाटतं. तर पूर्ण बघा व्हिडिओ. हा व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे, पण तुम्ही डेफिनेटली हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा. तुम्हाला मजा येणार आहे. काय काय नवीन गोष्टी, काय काय जे लोक कोकणाचे नाही आहेत, महाराष्ट्रीयन नाही आहेत, त्या लोकांसाठी हे काय ॲक्च्युली काय असतं, कसं असतं, हे थोडं वेगळं असणार आहे त्यांच्यासाठी एक्सपिरियन्स. तर पूर्ण एंड पर्यंत बघायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला, हा ब्लॉग आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काय म्हणतात, बस एवढं केलं तरी खूप झालं माझ्यासाठी. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. जन्मला कलकीच्या बेटीए कोम जन्मला, वाकोडाचे गोडा गगनाशी गेला, वाकोडाची गोडा गगनाशी गेला. सोन्याच्या सोऱ्याने कापून काढिला, सोन्याच्या सोऱ्याने कापून काढिला. तो हा कोम गेला सुताराच्या घरा, तो हा कोम गेला सुताराच्या घरा. सुतार दादानं पालखीत घडविला, सुतार दादानं पालखीत घडविला. तो हा कोम गेला सोनार आळी, तो हा कोम गेला सोनार आळी. सोनार दादानं सोन्यान मडविला, सोनार दादानं सोन्यान मडविला. सोन्याच्या पालखीत कोण देव बसले, सोन्याचा घोडा गगनाशी गेला, वाकोडाची घोडा गगनाशी गेला. आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चला हवली भवती.
आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंडे पारिले बंधवानी हो, पारिले बंधवानी. रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला. बाजा वाजूनी सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हवलीचा सण मोठा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हवलीचा सण मोठा. बंधुर शिपाया तू देर दे रुपाया. होळीच्या सणाला र चोळीच्या खनाला. चवळीचा चुडा मी या मनगटी भरीन. चवळीच्या बाळ्या बिंदल्या बाळाला करीन. काचच मनी म्हणते पोतीत ववीन. नारीच लेन आल बाजारी नवीन. तिच्यावर तुम्ही करा. हे आमरे मायरोशीचं कुटुंब कामाधंद्यानिमित्त मुंबईमध्ये राहतात, तर तिथं अगदी लेकरांना गाडी गोदींना त्यांना हजार गोष्टी. आज आमरेताईंची आपली काळजी राहा. तेव्हा सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करा आणि लेकरांना सुखाची सांभाळ. आय होप तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर न्यू असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे पॉझिटिव्ह, कीप स्माइलिंग.